करायचं. आज जी आपण भाजी बघायला निघालो आहे ती आहे चिनीची भाजी, म्हणजे रताळ्याची भाजी. ती जी आम्हीच लावलेली आहे आमच्या ज्या शेतामध्ये. तर ती भाजी आज आपण काढणार आहोत. ही चिनीची भाजी आहे, म्हणजे ज्याला आमच्याकडे रताळा असं म्हटलं जातं. म्हणजे याला रताळा, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण आमच्याकडे चिनीची भाजी किंवा रताळा याला म्हणतात. तर ह्याची जी कोवळी पानं आहेत ती आपण काढून घेणार आहोत. तर ही रताळ्याची पानं आहेत जी आपण धुवून घेतलेली आहेत, ती आता कट करून घेऊया आणि फोडणी देऊ. याला चिन्हही असं म्हटलं जातं इकडं आमच्या इकडे. फोडणी देऊया आता. नेहमीप्रमाणे आपण कांदा लसणीची फोडणी देतोय. कांदा परतून घेऊन चवीनुसार मीठ घालूया आणि लाल तिखट घालणार आहोत आपण. कांदा लालसर परतून घेऊ. लाल तिखट घालते मी. भाजी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची, याच्यात पाणी नाही घालायचं. अगदी 2च मिनिटात भाजी तयार होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा.